तेच तर असा बघ ही बघ. तर नमस्कार. असा. अरे होय रे, ते सारखं सारखं. तर नमस्कार मंडळी. कलर बघितलं नाही दिसत. नाही दिसत. आता दिसतस. काय असं करतोय तू? नमस्कार मंडळी. कलर काय एवढा एनर्जी लाव. हा, एनर्जीत लावतोय. आणि किती आता? तर नमस्कार मंडळी. कलर्स ऑफ कोकमच्या यूट्यूब चॅनलवर आज तुमका नवीन शेफ दिसणार आहोत. तर तुमचा आधी पहिला मी स्वागत करतोय. शेफचा स्वागत कर पहिला. तर आज शेफ कोण आहात तुम्ही बघताला. आजचे शेफ कोण आहात तर तुमका दाखवतोय आजचे शेफ. हे बघा. हे बघा. हा, तर विनू. तर मित्रांनो आज मी बनवत आहे पास्ता बनवत आहे तो. हा का, ह्या माझा वात्ता तेवढ्यात. आणि ह्या तेवढ्यात त्याचा वात्ता. आणि मी बनवत आहे पास्ता बनवता. नमस्कार मित्रांनो. तर आता दुपारचे 4 वाजता आहेत आणि दुपारचे नाही संध्याकाळचे 4 वाजता आहेत आणि चाललो आहे आग्रात. कारण की बाबू आणि वर्षा आग्रात गेलेत. तर त्याला कुदळ पाहिजे होती म्हणून मी चाललो आहे. आणि मस्त जरा तासभर झोप झाली. कित्येक दिवस झाली नव्हती दुपारी झोप. जरा दुपारची झोप पण थोडी लागते मला, नाही तर मेंदू आपला रिचार्ज होत नाही. तर आता जाऊया तिकडे, बघूया काय चालू आहे काम. चला. पुणग्या खाली हसा वाटता. हा नंदन दिसता, पुणग्या दिसत नाही. को पुणग्या? मिळाली छत्री मिळाली. नशिबादी पाठवलंस. ट्रॅक्टरचा काय आवाज येत नाही. खरं हां तो तकडे या. काय हे झाले पण पटापट केलंस. 3:30 वाजता येईलस आणि एवढे झाले पण खतरनाक. ही छत्री शाळेत विसरलेलंस. आता 15 मिनिट शाळेतून पार्सल इला छत्रीचं. गौरव म्हणजे नंदनने पाठवलं. गौरव एवढे आमची छत्री नंदन का माहिती होती. तर चल आता चल चल. पटकन मोंडायची गरज ना. पटकन धरून देते मेरा तोपर्यंत एक नांगर घेऊ. चल. एका जजमेंट लागता का माका हा माझ्याकडे मेरा धरूची काय एवढा. वा परफेक्ट एकदम. तर मित्रांनो बघा 5 कोपरे तकडचे नांगरलंय मी. आणि येणे नांगरलाय आणि आता नांगरूक घेतला नाही. एक झोपान उठलो. 5 वाजता झोपान उठा नेलेलो आयो. वर्षाकडे ढोरा राखता. ढोरच राखतेस ना. ती बघ पाठी येते काही पाठी कर नाही तर जाती ती काहीतरी. हडी हडी येता काय ती. आणि अकडे आपलं पाऊस नसताना पेरलेलो तर वर रुजलो बरचसो पातळ रुजलो. हो बघा नेमका बऱ्याच दिवसांनी सोडताव त्यामुळे पळतात ती जरा मस्ती करतायत. 5:15 झाले. जा तू घरात जातं. थांब ढोरा घेऊन जाऊया. आडावक राहावं कोई त्यांका. नांगर बाळा नांगर. या वर्षाकडे भात शेती करूची नाही. वांडर ठेवीत नाही. त्यामुळे फक्त आपले रान येता म्हणून नांगरून ठेवूचे. पोटी फुटलं म्हणून चांगलं. विश्वास बसत नाही. 2 कोपरे नांगरल्यानं
हे दोन इल्यावर एकदा वाईज घामाट काढून घेतलंय वाईज जरा. धबधबो धबधबो एकदम भारी वालो. पाणी येत नव्हतं काय माहित ता नाही दिसत. खाली जायची काय रे ह्यो बेळणं माडा की आपोआप रुजतं ते. लावूच नेऊन लाव घराच्या समोर. शो साठी उपयोगात येतं ते. दोन नेऊन लाव घराकडे. भारी वाटेल ना. कांडे चोरी येऊन राहतले उठू. कांडीचोर होतात. आता वाजले 5:45. चला झालं. पुढे लाग कशा मी पाठवून दोरांचा. मग बरोबर नाही तर पुढे जातील. हो ती जाती बुकळत बाबा. तर मित्रांनो आता नांगरून वगैरे झालं आहे आणि आता घरी चाललो आहे गुरांना घेऊन. अरे भाई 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 काय ग आता झोपेतून उठलेलीच वाटते. मस्त ढाराडूर झोपलेलंच वाटतं. तोंडावरनच कळता. मग आज येणारच ना संध्याकाळी बटाटे वडे खायला. का ग तुला नको आहेत मग मला सांगू नको आम्ही बोलवलं आहे म्हणून. तर काही जणांनी कमेंट्स केलेल्या की विनू काय ट्रॅक्टर धरू येत नाही उगा शायनिंग मारण्यासाठी ट्रॅक्टर हातात घेतात. तर तसा काय नाही हा. तुम्ही नवीनच व्हिडिओ बघताच म्हणून तुमका तसं वाटतं. आधीचे व्हिडिओ जाऊन बघा. गेले 2 वर्षापासूनचे व्हिडिओ आहेत ट्रॅक्टर धरलेले. आणि मास्की काय गेले 2 वर्षापासूनचे व्हिडिओ आहेत ट्रॅक्टर धरले त्याच्यात तुमका कळाल. आणि आपल्या काय गावच्यासारख्या जमत नाही हा. बाबल्यान 4 कोपरे नांगरले आणि मी 2च नांगरले. हे फरक हा. त्याच्या हातात रोज असतात ट्रॅक्टर आपल्या कधीतरी येतात. आणि त्याच्या मेन म्हणजे त्याच्या उंचीप्रमाणे आहे तो. माका करूचा म्हणजे वाकून करूचा लागतं त्यामुळे कमरेचा भिरडा होता. माका जरा हाईट जरा जास्त असती तर तेवढं वाटलं नसतं. ह्यो पण जायत ना बरोबर. ए चल मी जातोय मग. हा येईल पुणग्याकडे जाऊन इथं. साधलंस रे बोक्या. तुमच्याकडे येईपर्यंत पाऊस आला. तुमच्याकडे पाऊस हा आमच्याकडे ऊन हा. तापता आमच्याकडे. आता संध्याकाळची आधी कोण करता भाजी म्हणजे संध्याकाळची भाकरी बरोबर करतात लोक. भाजी करतात पण शूटिंग कोण करता. आता ह्याच्या अगोदर सकाळीच हेच करत होतं का रात्रीचं. ते मासे चालतात भाजी आधी जरा हिरवीगार अशी वातावरणात दिसाक होई चांगली. ती परतणार तू तव्यावर. मग थोडीशी ठेव थोडीशी भाजी शूटिंगसाठी. अजिबात नाही. रम तू तर एकदम भारीच. तुझ्या अंगात एकदम हे काय अंगात येत नाही कुसको एकदम. तू झाला खाऊन. मी नाही हां ते दिवशी रोज 2 टाइम तर खाल्लं. कधी दोन टाइम. आता नको. साधलंस रे डरडंग लोकांना ह्या गाणं जाम आवडला. साधलंस रे एक डोळ्या. बऱ्याच जणांची कमेंट होती पुन्हा एकदा गावी गा मग माईक बी गाणं देतो. तुझ्यावरचं गाणं तर सांगितलं नाही पण नाही. साधलंस रे एक बोके असा असा मग काय माहिती नाही. मग काय येतेस ना मुंबईला.
मुंबईला म्हणजे एक साखी सकाळून घातले येतेच की नाही मुंबईला? हय भोकून येता ना व्हिडिओ जायचा का तू रिटर्न पण इलं असशील मुंबईवर खाली जातात पटापट पाटापळ म्हणजे उगाच व्हिडिओ जातात की अपलोड करून 2 तास ते खाली राहायचं लागतात. तुका काय गो हो इथे सांग व्हिडिओ आला नाही विनू. मी नाही म्हणत आहे अजिबात. असं बघा ही बघ तर नमस्कार असा. अरे होय रे ते सारखं सारखं आहे. तर नमस्कार मंडळी कलर सॉफ्ट बघितलं नाही दिसत नाही दिसत आहे? आता दिसत. काय असं करतोय तू. नमस्कार मंडळी काय कलर एवढा एनर्जी लाव. हा एनर्जीत लावतोय आणि किती आता. मग तर नमस्कार मंडळी कलर्स ऑफ कोकमच्या यूट्यूब चॅनलवर आज तुमका नवीन शेफ दिसणार आहोत. तर तुमचं आधी पहिला मी स्वागत करतोय. शेफचा स्वागत कर पहिला. तर आज शेफ कोण आहात तुम्ही बघताला आजचे शेफ कोण आहात तर तुमका दाखवतोय आजचे शेफ ए बघा. हे बघा हा तर विनू तर मित्रांनो आज मी बनवत आहे हा पास्ता. पास्ता बनवत आहे तो. हा हा का ह्या माझा वाटता आणि तेवढ्यात आणि ह्या तेवढ्यात त्याचा वाटता आणि मी बनवत आहे पास्ता. पास्ता बनवता. हा समजलं. हम्म. तर आता आणि मेन गोष्ट ब्लॅक पेपर लागतात पास्तासाठी. तो ह्याच्याकडे मरणाची झाडं आहोत पण त्याची पावडर तर करून ठेवत नाही. कसली पावडर. ब्लॅक या काळी मिरी उगाच पावडर आम्ही वापरीत नाही तर उगाच कशा करणार. मेन पण दिलंय ना तुका आयत्या वेळी उपलब्ध करून. मी खलबत्त्यात ठेचून दिलंय तुका. ह्या मग ह्याचे आभार मानूचे राखून तो ऐकता नको काय ता काय अगो असता पकड काय खय बघतच नाही काय तुझ्या दिसतं. थोबडाकडे दाखवतो तकडे तर दाखवतो. दोनवली गोष्टी दिसतात त्याच्यात. हा. वेगळं त्याच्याकडे नेऊक नको. एवढं सांगायची काय गरजच नाही. मग आता बघूया ह्यांका काय कसा काय आवडता. पास्ता बिस्ता खाणारी नाही आहेत ती. तर आजचो शेफ भारी या. भारी आता म्हणजे अजून जेवण करूचा आणि वाजले 8 वाजत इले. बऱ्याच जणांचे कमेंट होते विनू कधी काय करत नाही काय कॅमेरा मागे असतो. बघा आता पण या कोणावर करू शकता. झाला मिळवलं. बाकीचा घालू काय साहित्य तेवढा नाही हा. नाही. चीज आता तुम्ही म्हणशाल काय म्हणतं काय चीज. चीज चीज लागतात. चीजकडे उपलब्ध नाही हा. त्याका जावचा लागत ना वाटता देवगड बिवगड का. तर चीज आचऱ्या बिचऱ्यात सगळे चीज भेटतात सगळ्यात भेटतात. तर कोणाक पास्ता बनवचा असला तर या शेफ का घेऊन जावा. येस हे असं असं Yes. करतंय बघ. जिगी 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 जिगी. तर अशा प्रकारे विनू गाडी पास्ता बनवतं. आणि आमचं रेडी झालेलं आहे आता खाण्यासाठी. बघूया आता. खाण्यासाठी आता रेडी कसं झालेलं लागतं. आहे. गेलं ते. कसा रे बस झाला त्या का आवडला विषय संपलो. तुमचं काय तुम्ही नवीन मी जमान्यात खाल्लंय नाही तर काय मिशीला लागलाय तो लागला जराच लागा बया. नवीन जमान्यातल्या लोकांना नाही आवडणार का. मी याच्यासाठी जाम लांब जाते खाऊ. आता घराकडेच बनवतोय. पहिलं जायचं होतं. चव कशी आ मस्त. बरं या नक्की असं तकडे राहू सर. अच्छा अच्छा राव अच्छा अच्छा. वचन बरोबर होतं. हे काय हा तर मित्रांनो हे बघा आताच पुण्यान मस्त लाडू केलेले आहोत शेंगदाण्याच्या कुटाचे. आणि तर मित्रांनो ही रेसिपी बघायची असेल तर आमच्या मालवणी रायता चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यात ती रेसिपी तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि आता मी एक लाडू खाऊन घरी चाललो आहे. खूप वेळ झाला बराच. तर मित्रांनो आता इथेच बाय बाय. बाबलोवर वाट बघता नेहमी किलो माका तो काळो का दिसत नाही माका जरा अंधारात. तर भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय. ठेवलंय चला.